नमस्कार मित्रांनो, देशमुख सर या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मी मुकेश देशमुख, स्वामी विवेकानंद अकॅडमी संचालक, दिग्रस उपपुसद, जिल्हा यवतमाळ. देशमुख सर या यूट्यूब चॅनलवर आपलं पुनश्च स्वागत. आजचा विषय आहे आपला गणित. गणित हा विषय म्हटल्यानंतर बऱ्याचशा विद्यार्थ्यांना गणिताबद्दल जे काही संभ्रम आहे तो आपण दूर करण्याचा निश्चितच या व्हिडिओमध्ये प्रयत्न करणार आहे. गणित हा विषय जर म्हणलं तर जिल्हा निवड समितीच्या जर बऱ्याचशा पोस्ट पाहिल्या तर 25% भाग हा गणित आणि बुद्धिमत्ताचा आहे. 25% भाग हा गणित आणि बुद्धिमत्ता आहे. पोलीस भरतीसाठी अत्यंत उपयुक्त म्हणजे की हा गणित हा विषय आहे गणित. आणि तसंच आपण जे काही PSI STI ला 15% हा गणित आणि बुद्धिमत्ता येते. MPSC मध्ये जा, UPSC मध्ये जा, कोणत्याही घटकाचा गणित आणि गणित हा जर शिकायचा असेल तर गणितांची सुरुवात हा अतिशय बेसिक पासून करणे गरजेचं राहते. तर बेसिक गणित जर तुमचं व्यवस्थित असेल तर गणितांचा कोणताही प्रश्न सोडवता येते. जर गणितांचा अभ्यास जर आपण 100% केला तर बुद्धिमत्ता आपली बरेचसे भाग हा बुद्धिमत्तेचे कव्हर होते. गणितावरच पूर्णतः बुद्धिमत्ता अवलंबून असल्यामुळे गणित हा विषय व्यवस्थित अभ्यास करा. आणि गणितांचा आजचा आहे आपला गणित आणि आपला जे लवकरच गणिताचं पुस्तक आहे सुद्धा एकत्रित गणित हे पुस्तक प्रकाशित होईल. आणि या पुस्तकाचं वैशिष्ट्य असेल अत्यंत साध्या भाषेत मांडणी असेल, कमी सूत्राचा वापर आणि जास्त प्रकारचे प्रश्न सोडवण्यात येतील. आणि त्याच्यात महत्त्वाचं म्हणजे की गणित, भूमिती आणि बुद्धिमत्ता एकत्रित आहे. जसं की गणिताच्या आधारे बरेचसे भूमिती आणि बुद्धिमत्ता सोडवता येते, असं सर्व एकत्रित गणित हे येईल. आणि त्याच्याबद्दल 99% ते 100% हा पूर्ण अभ्यास हा गणिताचा कव्हर होईल. हा लवकरच प्रकाशित होईल. तर आपण सर्वप्रथम पाहणार आहे गणित. गणित म्हणल्या येतील संख्या. आता हा संख्या म्हणलं तर काय की संख्या म्हणजे की संख्याशिवाय गणित हा पूर्ण होऊ शकत नाही. आणि संख्यांच्या आधारेच बुद्धिमत्ता आहे. बुद्धिमत्ता म्हणलं जर आपण घेतलं तर हा संख्यांच्या आधारे, जसं की अक्षरमालिका, अंकमालिका आहे, तर हे पूर्ण हा संख्यांच्या आधारे. आपण सर्वप्रथम संख्या पाहिजे आणि संख्यांच्या आधारे गणितामध्ये प्रश्न विचारले जाणार आहे आणि बुद्धिमत्तामध्ये. सर्वप्रथम आपण पाहणार आहे संख्या हे 20 ते 22 प्रकारच्या आपल्याला संख्यांचा अभ्यास करायचा आहे. प्रथम संख्या येईल आपली पूर्ण संख्या. हे पूर्ण संख्या, पहिली संख्या येईल पूर्ण संख्या. आता पूर्ण संख्या म्हणजे काय की शून्यापासून सुरुवात होऊन एकच्या प्रकारे अनंतपर्यंत येणाऱ्या संख्यांना पूर्ण संख्या असे म्हणतात. ज्या संख्यांची सुरुवात शून्यापासून होऊन एकच्या प्रकारे अनंतपर्यंत येणाऱ्या संख्या म्हणजे पूर्ण संख्या होय. पूर्ण संख्या म्हणजे की ज्या संख्यांची सुरुवात शून्यापासून होऊन एकच्या प्रकारे अनंतपर्यंत येणाऱ्या संख्या म्हणजे पूर्ण संख्या होय. पूर्ण संख्या म्हणजे की ज्या संख्यांची सुरुवात ही शून्यापासून होऊन एकच्या प्रकारे अनंतपर्यंत येणाऱ्या संख्यांना पूर्ण संख्या असे म्हटले जाते. नंबर 2 ला येतील पूर्णांक संख्या. पूर्णांक संख्या म्हणजे की शून्यापासून, हा जो काही शून्य आहे, शून्यापासून इकडे धन म्हणजे हा प्लस, हे शून्यापासून धन किंवा ऋण म्हणजे मायनस, हा ऋण म्हणजे मायनस अनंतपर्यंत येणाऱ्या संख्यांना पूर्णांक म्हणतात. आता पूर्ण म्हणजे की शून्यापासून सुरुवात होऊन एकच्या प्रकारे येणाऱ्या अनंतपर्यंत संख्यांना पूर्ण संख्या असे म्हणतात. पूर्णांक संख्या म्हणजे की ज्या संख्यांची सुरुवात शून्यापासून होऊन इकडे एकच्या प्रकारे अनंतपर्यंत येतात, हे धन. शून्यापासून सुरुवात होऊन एकच्या प्रकारे अनंतपर्यंत येणाऱ्या धन, शून्यापासून सुरुवात होऊन एकच्या प्रकारे अनंतपर्यंत येणाऱ्या ऋण संख्यांना पूर्णांक संख्या असे म्हणतात. पूर्णांक संख्या म्हणजे की शून्यापासून धन किंवा ऋण अनंतपर्यंत येणाऱ्या संख्या म्हणजे पूर्णांक संख्या होय. पूर्णांक संख्या म्हणजे काय की शून्यापासून धन किंवा ऋण अनंतपर्यंत येणाऱ्या संख्यांना पूर्णांक संख्या म्हणतात. पूर्णांक संख्या म्हणजे की शून्यापासून धन किंवा ऋण अनंतपर्यंत येणाऱ्या संख्यांना पूर्णांक संख्या असे म्हणतात. पूर्णांक संख्या म्हणजे शून्यापासून इकडे धन आणि इकडे ऋण हे अनंतपर्यंत येणाऱ्या संख्या म्हणजे पूर्णांक संख्या होय. या ठिकाणी संख्या हे प्लस म्हणजे हे धन म्हणजे मोठ्या होत जातील. इकडं ऋण म्हणजे मायनस, इकडे लहान आहे, -1 पेक्षा -2 ला, -3 ला, इकडे लहान होत जातील, इकडे मोठ्या हे संख्या म्हणजे पूर्णांक संख्या झाल्या. या ठिकाणी नंतरच्या येतील नैसर्गिक संख्या. आता नैसर्गिक संख्या म्हणजे काय? नैसर्गिक संख्या म्हणजे 1 पासून सुरुवात होऊन एकच्या प्रकारे अनंतपर्यंत येणाऱ्या संख्या म्हणजे नैसर्गिक संख्या होय. आता नैसर्गिक संख्या म्हणजे
एक पासून सुरुवात होऊन एकच्या प्रकाराने अनंतपर्यंत येणाऱ्या संख्यांना नैसर्गिक संख्या असे म्हणतात. नैसर्गिक संख्या म्हणजे एक पासून सुरुवात होऊन एकच्या प्रकाराने अनंतपर्यंत येणाऱ्या संख्या म्हणजे नैसर्गिक संख्या. नैसर्गिक संख्या म्हणजे की ज्या संख्यांची सुरुवात एक पासून होऊन अनंतपर्यंत येणाऱ्या एकच्या फरकाने येणाऱ्या संख्यांना नैसर्गिक संख्या असे म्हटले जाते. त्यानंतरच्या येथील आपल्या विषम संख्या. विषम संख्या म्हणजे काय की एक पासून दोनच्या फरकाने येणाऱ्या अनंतपर्यंत येणाऱ्या संख्यांना विषम म्हणतात. आता विषम म्हणजे की एक पासून दोनच्या फरकाने अनंतपर्यंत येणाऱ्या संख्या म्हणजे विषम संख्या होय. किंवा की ज्या संख्येला दोनने निशेष भाग जात नाही. निशेष म्हणजे पूर्ण भाग जात नाही. त्या संख्यांना विषम संख्या म्हणतात. की ज्या संख्येला दोनने निशेष म्हणजे पूर्ण भाग जात नाही अशा संख्यांना विषम संख्या असे म्हणतात. किंवा एक पासून दोनच्या फरकाने येणाऱ्या संख्यांना विषम संख्या असे म्हटले जाते. या विषम संख्या लक्षात ठेवा. विषमच्या आधारेच ह्या संख्या काढायच्या, विषमच्या आधारे सम काढायच्या. विषम लक्षात ठेवा, विषमच्या आधारे समसंख्या काढायच्या. जसं की लक्षात आहे की स्पर्धा परीक्षामध्ये अत्यंत महत्त्वाचा घटक एक घटक लक्षात ठेवायचा, एका घटकाच्या आधारे दुसरा घटक काढा. जसं की समज लक्षात ठेवायचं की हे आपल्याला विषम माहित आहे, ऑलरेडी राहिलेल्या सम राहतील. जसं की पूर्ण लक्षात ठेवायचे, त्याच्यानंतर पूर्णांक आणि नैसर्गिक काढायच्या. पूर्ण म्हणजे शून्यापासून सुरुवात होऊन एकच्या प्रकारे येणाऱ्या आणि नंतर इकडे मायनस लावल्या की पूर्णांक झाल्या आणि हा शून्य काढला तर नैसर्गिक झाला. म्हणजे लक्षात ठेवा, पूर्ण हे शून्यापासून होते, हा शून्य काढा, हा झाला नैसर्गिक. हा शून्यापासून इकडे ऋण संख्या टाका, झाल्या पूर्णांक नैसर्गिक संख्या. जसं हा विषम संख्या की काय सांगते, विषमच्या विरुद्ध संख्या म्हणजे समसंख्या. जे विषम होऊ शकत नाही ते राहिलेल्या सम. म्हणजे की ज्या संख्येला दोनने निशेष भाग जातो, इथं भाग जात नाही, विषम मध्ये भाग जात नाही तर सममध्ये भाग जातो. ज्या संख्येला दोनने निशेष भाग जातो किंवा दोन पासून दोनच्या फरकाने येणाऱ्या संख्यांना समसंख्या म्हणतात. दोन पासून दोनच्या फरकाने येणाऱ्या संख्यांना सम म्हणतात. किंवा ज्या संख्येला दोनने निशेष भाग जातो, आता हे समसंख्या म्हणजे काय की ज्या संख्येला दोनने निशेष भाग जातो, त्याला सम असे म्हणतात. सम किंवा दोन पासून दोनच्या फरकाने येणाऱ्या संख्यांना समसंख्या असे म्हटल्या जाते. याच्यानंतरचा महत्वाचा घटक आहे की मूळ संख्या. विषम लक्षात ठेवा, विषमच्या आधारे सम काढा. हे मूळ लक्षात ठेवा, मूळच्या आधारे नंतर संयुक्त काढायच्या. आता मूळ संख्या म्हणजे की ज्या संख्येला त्या संख्येनेच भाग जातो आणि त्या संख्ये व्यतिरिक्त फक्त एकने भाग जात असेल तर त्या संख्यांना मूळ म्हणतात. आणि एकने सर्व संख्यांना भाग जातो. एक ही अशी संख्या आहे की एकच्या पाड्यात सर्व संख्या येतात, एकने सर्व संख्यांना भाग जातो. मूळ संख्या म्हणजे की ज्या संख्येला त्या संख्येनेच भाग जातो आणि त्या संख्ये व्यतिरिक्त फक्त एकने भाग जात असेल तर त्या संख्यांना मूळ संख्या म्हणतात. ज्या संख्येला त्या संख्येनेच भाग जातो आणि त्या संख्ये व्यतिरिक्त एकने भाग जात असेल तर अशा संख्यांना मूळ संख्या असे म्हणतात. किंवा जी संख्या त्या संख्येच्याच पाड्यात येते आणि त्या व्यतिरिक्त फक्त एकच्या पाड्यात येते त्या संख्यांना मूळ संख्या म्हणतात. मूळ म्हणजे की त्या संख्येला त्या संख्येनेच भाग जातो किंवा एकने, तर त्यांना मूळ म्हणतात. तर मूळ संख्या 1 ते 100, आपल्याला असा प्रश्न विचारला जातो की 1 ते 100 पर्यंत मूळ संख्या किती आहेत, म्हणजे की त्या संख्येला त्या संख्येने भाग जाणाऱ्या अशा 25 मूळ संख्या आहेत. 1 ते 100 पर्यंत मूळ संख्या किती, 1 ते 100 पर्यंत मूळ संख्या 25 आहे. तर आता हे मूळ संख्या कशी काढायची, जसं की 1 आहे, 1 ही संयुक्त किंवा मूळ संख्या नाही. हा एक व्यवस्थित लक्षात ठेवा, 1 आणि 0 हे संयुक्त किंवा मूळ नाही. 1 आणि 0 ही संयुक्त नाही आणि मूळही नाही, तर त्यावेळेस 1 ही येणार नाही. नंतर येईल 2. आता 2 घेतली तर 2ला फक्त 2नेच भाग जातो. 2 ही 2च्याच पाड्यात आहे, दुसरं कोणत्याच येत नाही. 2 व्यतिरिक्त 1 नाही. म्हणजे मूळ संख्या म्हणजे की ज्या संख्येला त्या संख्येनेच भाग जातो आणि त्या संख्ये व्यतिरिक्त फक्त एकने भाग जात असेल तर त्या संख्यांना मूळ संख्या असे म्हणतात. म्हणजे की 2 येईल, 2 नंतर ही 3 येईल, 3, 4 जर घेतली आपण 4 तर 4ला हे 2ने भाग जाईल आणि 4ने भाग जाईल, म्हणजे 4 ही आपली मूळ संख्या होणार नाही. 4ला म्हणजे ही मूळ संख्या होणार नाही. मूळ संख्या म्हणजे की ज्या संख्येला 5 घेतली तर 5ला 5नेच भाग जातो, 5 व्यतिरिक्त जात नाही, म्हणजे 2, 3, 5, 7 हे मूळ संख्या झाला. नंतर 11, 13, 17, 19, 23, 29, नंतरचे येतील 31, 37, 41, 43, 47,
नंतरचा 41, 43, 43, 47, 53, 53, 59, 67, 71, 73, 79, 83, 89 आणि 97 हे आहेत मूळ संख्या. हे 25 मूळ संख्या आहे की उदाहरणार्थ बघा 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20 21 22 23 24 25 हे 25 मूळ संख्या. 1 ते 100 पर्यंत किती आहे? हे 25 मूळ संख्या अत्यंत महत्त्वाचं आहे. पाठच करा. 25 मूळ संख्या 1 ते 100 पर्यंत 1 ते 100 पर्यंत मूळ संख्या ही 25 आहे. मूळ संख्या म्हणजे की ज्या संख्येला त्या संख्येनेच भाग जातो आणि त्या संख्येव्यतिरिक्त एकने भाग जात असेल तर अशा संख्यांना मूळ संख्या अशी म्हणतात. 1 ते 100 पर्यंत 25 मूळ संख्या. आता या मूळ संख्यांचे दोन गटात येते की आता विषम मूळ संख्या आणि सममूळ संख्या. विषम मूळ हे विषमूळ आणि सममूळ. सममूळ विषमूळ आणि सममूळ याचे असे दोन गटात विभागणी होते की आता विषम संख्या पाहिलेल्या आहे आपण, समय पाहिलेले आहे आणि मूळे पाहिलेले आहे. तर एक विषमूळ म्हणजे की जी विषमच्या गटात आहे आणि मूळच्या गटात आहे अशा संख्यांना विषमूळ संख्या म्हणजे की दोन्ही गटात आहे. की जसं दोन्ही विषमच्या गटात आहे का नाही. 5 ही काय 3 5 समजा 3 आहे 5 आहे तिन्ही विषमच्या गटात आहे मूळच्या गटात आहे. विषमूळ म्हणजे जी विषमच्या आणि मूळच्या या दोन्ही गटात असणाऱ्या संख्यांना विषमूळ म्हणतात. म्हणजे 1 ते 100 पर्यंत विषमूळ संख्या ही 24 आहे. 24 कशा? कारण दोन्ही एकमेव सममूळ संख्या. दोन्ही एकमेव एकच दोन्ही एकच सममूळ संख्या आहे. दोन्ही एकच सममूळ दोन्ही एकमेव सममूळ संख्या आहे. कारण दुसरी जर समसंख्या असेल तर तिला 2 ने भाग गेला असता. 2 ने भाग गेला असता. त्यामुळे 2 ही एकमेव सममूळ संख्या आहे. 1 ते 100 पर्यंत सममूळ संख्या किती आहे असा प्रश्न विचारला तर एक सांगावे. 1 ते 100 पर्यंत सममूळ संख्या किती? 1 ते 100 पर्यंत सममूळ संख्या किती असा प्रश्न विचारला तर एक सांगावं. 1 ते 100 पर्यंत खालीलपैकी कोणती सममूळ संख्या विचारली तर ती 2 सांगावी. आणि विषमूळ संख्या विचारल्या तर 24 सांगाव्या. कधी कधी आता प्रश्न असा विचारला की 91 ते 100 पर्यंत मूळ संख्या किती आहे? 1 आहे 97. 1 ही 97 एकमेव आहे 91 ते 100च्या दरम्यान. किंवा कधी कधी असा प्रश्न विचारला जाते की 1 ते 10 पर्यंत मूळ संख्या किती आहे? हे 2 3 5 7 1 ते 10 2 3 5 7. किंवा 1 ते 50 पर्यंत मूळ संख्या किती आहे? 15 आहे. 51 ते 100 पर्यंत किती आहे? 10. अशा 25 आहे. अशा अनेक प्रकारचे हे प्रश्न या मूळ संख्यांच्या आधारे तयार करता येतील. तर पुन्हा एकदा सांगतो व्यवस्थित मूळ संख्या लक्षात ठेवा. 2 3 5 7 11 13 17 19 23 29 31 37 31 37 41 43 47 53 59 61 67 71 73 79 83 89 आणि 97 अशा 25 मूळ संख्या आहेत 1 ते 100 पर्यंत. विषमूळ संख्या ही 24 आहेत तर सममूळ संख्या ही एकच आहे. एकच म्हणजे 2 ही एकमेव सममूळ संख्या आहे. आता या मूळ संख्येच्या आधारे आपल्याला संयुक्त संख्या काढता येईल. म्हणजे हे संयुक्त संख्या हा लक्षातच ठेवू नका. सांगायचं तर तुला संयुक्त संख्या लक्षात ठेवा. मूळ लक्षात ठेवायचं आहे. हे सम लक्षात ठेवायचं नाही. विषम लक्षात ठेवायचं त्याच्या आधारे सम काढा. जसं मूळ लक्षात ठेवा त्याच्या आधारे संयुक्त काढा. तर संयुक्त म्हणजे जे मूळ होत नाही ते राहिलेले संयुक्त. म्हणजे की जे मूळ होत नाही जे मूळ झाले ते मूळ. जे मूळ होत नाही ते राहिलेले संयुक्त संख्या. म्हणजे 1 ते 100 पर्यंत संयुक्त संख्या किती असतील? 74. कारण 1 बद्दल सांगितलं. 1 ही संयुक्त किंवा मूळ संख्या नाही. 1 ते 100 पर्यंत संख्या किती येतील आपल्या? 100. 100 मधल्या 25 काय मूळ आहेत? राहिल्या 75. 75 पैकी 1 ही संयुक्त किंवा मूळ आहे. म्हणजे 1 ते 100 पर्यंत संयुक्त संख्या किती येतील? 74. हे पाठ करून बघा. या पद्धतीनुसार काढा. 1 ते 100 पर्यंत संयुक्त संख्या किती आहे? 74. तर आता आपल्याला संयुक्त संख्या काढा म्हणलं समजा. 1 घ्या. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. पुढच्या आपल्याला काढता येते. 1 2 3 4 5 6 अशा 100 पर्यंत संयुक्त संख्या काढायच्या. तर 1 ही संयुक्त किंवा मूळ नाही म्हणजे 1 काढली. 2 ही काय आहे? मूळ आहे म्हणजे 2 ला 2 नेच भाग जातो. 3 ही मूळ आहे. तर 4 ही काय? संयुक्त म्हणजे की 4 ला किती भाग जाईल? 4 ने जाईल 2 ने जाईल म्हणजे 4 झाली संयुक्त संख्या. म्हणजे संयुक्त संख्या म्हणजे काय सांगता येईल की ज्या संख्येला त्या संख्येने भाग जातो आणि दुसऱ्या संख्येने भाग जातो त्या संख्यांना संयुक्त म्हणतात. मूळचे विरुद्ध संख्या संयुक्त संख्या. म्हणजे की ज्या संख्येला त्या संख्येने भाग जातो आणि दुसऱ्या संख्येने भाग जातो त्या संख्यांना संयुक्त संख्या म्हणतात. ज्या संख्येला त्या संख्येने भाग जातो आणि
दुसऱ्या संख्येने भाग जातो त्या संख्यांना संयुक्त संख्या असे म्हणतात. संयुक्त संख्या 1 ते 100 पर्यंत 74 आहे किंवा दोन संख्यांपासून तयार झालेली संख्या म्हणजे संयुक्त संख्या होय. दोन संख्यांपासून तयार झालेली संख्या म्हणजे संयुक्त संख्या होईल. चार उदाहरणार्थ 5 ही मूळ आहे, 7 ही मूळ आहे, म्हणजे की हे 4 6 8 9 10 हे झाल्या संयुक्त संख्या. पुढे 100 पर्यंत करा. हे 4 आहे, 6 आहे, 8 आहे, 9 आहे, 10 आहे. मूळ लक्षात ठेवा, त्याच्या आधारे संयुक्त करा. हे संयुक्त लक्षात ठेवायची गरज नाही. तर आपल्याला याच्यातही दोन गट पडतात, समसंयुक्त संख्या आणि विषम संयुक्त संख्या. समसंयुक्त संख्या म्हणजे जी समय आहे संयुक्त आहे, आणि विषम संयुक्त संख्या. विषम संयुक्त संख्या, विषम संयुक्त संख्या. समसंयुक्त संख्या म्हणजे जी समय आहे आणि संयुक्त आहे. समसंयुक्त संख्या, विषम संयुक्त संख्या. समसंयुक्त संख्या म्हणजे की जी समय आहे आणि संयुक्त आहे, म्हणजे जी समय आहे समच्या गटात आहे संयुक्तच्या समसंयुक्त, जी विषमच्या गटात आहे संयुक्तच्या ती विषम संयुक्त संख्या. म्हणजे प्रश्न असा विचारला की पहिली विषम संयुक्त संख्या कोणती? पहिली विषम संयुक्त संख्या कोणती? पहिली विषम संयुक्त संख्या ही 9 येईल. विषम संयुक्त ही विषम, 9 ही विषम आहे आणि संयुक्त आहे, म्हणजे पहिली विषम संयुक्त संख्या 9. पहिली संयुक्त संख्या कोणती? 4. पहिली संयुक्त संख्या 4. पहिली समसंयुक्त संख्या, पहिली समसंयुक्त संख्या 4. ही सम आहे संयुक्त आहे. पहिली विषम संयुक्त संख्या 9. 1 ते 100 पर्यंत संयुक्त संख्या किती आहे? 74. जे मूळच्या विरुद्ध कोणते आहे? संयुक्त. तर या मूळच्या आधारेच आपल्याला दुसरी एक संख्या काढता येते, त्याचं नाव आहे जोडमूळ संख्या. हे जोडमूळ संख्या, जोडमूळ संख्या. हे मूळच्या आधारेच हे 7 क्रमांक झाले. हे 8व्या क्रमांकाचे जोडमूळ, हा जोडमूळ संख्या. आता जोड आणि मूळ संख्या म्हणजे आपण एक मूळ लक्षात ठेवल्या, मूळच्या आधारे कोणत्या काढल्या? संयुक्त. हे संयुक्त लक्षात ठेवू नका, मूळ लक्षात ठेवा. मूळच्या आधारे संयुक्त काढा. या मूळच्या आधारेच दुसऱ्या काढता येतील आपल्याला जोडमूळ संख्या. आता जोडमूळ संख्या म्हणजे हे जोड आणि मूळ, हे जोड आणि मूळ म्हणजे जोडमूळ संख्या. म्हणजे की जे जोडमूळ संख्या म्हणजे की जोडमूळ संख्या म्हणजेच हे जोडमूळ संख्या. जोडमूळ संख्या की ज्या जोडमूळ संख्या म्हणजे काय? की ज्या दोन मूळ संख्येतील फरक हा 2 असेल अशा संख्यांना जोडमूळ संख्या असे म्हणतात. ज्या दोन मूळ संख्या असतील त्या संख्येतील फरक 2 असेल, फरक म्हणजे वजाबाकी, ज्या दोन मूळ संख्येतील फरक हा 2 असेल त्या संख्यांना जोडमूळ संख्या असे म्हणतात. उदाहरण समजा 2 3 घेतली, या 2 आणि 3 म्हणला फरक किती आहे? 1 आहे. 3 आणि 5 म्हणजे जोडमूळ आपली 3 5, हा पहिली जोडमूळ संख्या. नंतरचे येईल 5 7, नंतरचे येईल 11 13, नंतरचे येईल 17 19. हे 17 19, 11 13 17 19 हे आपण घेतली. 11 13 2चा फरक 17 19. नंतर 23 आणि 29 येईल का? नाही, कारण याच्यातला फरक 2चा नाही. 29 आणि 31 येईल. 29 31 29 31 याच्यातला फरक 2चा आहे. नंतर 41 43 हा येईल. 41 43 हा येईल पहिले. 41 43 नंतर 59 61 59 61 59 61 71 73 71 73 हे झाल्या 8 जोडमूळ संख्या. म्हणजे आपल्या हे जोडमूळ संख्या किती आहे? 8. हे जोडमूळ संख्या 8. जोडमूळ म्हणजे की ज्या दोन मूळ संख्येतील फरक हा 2 असेल अशा संख्यांना जोडमूळ म्हणतात. जोडमूळ म्हणजे की ज्या दोन मूळ संख्येतील, हा मूळ लक्षात ठेवला तर संयुक्त काढता येते, तर मूळच्या आधारेच जोडमूळ काढता येते. ज्या दोन मूळ संख्येतील फरक हा 2 असेल अशा संख्यांना जोडमूळ म्हणतात. जसं की 3 आणि 5 हे दोन्ही मूळ आहे, याच्यातला फरक 2 आहे. 5 आणि 7 11 13 17 19 17 19 29 31 41 43 59 61 71 73 हे झाले आपल्या जोडमूळ संख्या. जोडमूळ संख्या आपल्याला प्रश्न हा विचारला होता की 1 ते 100 पर्यंत जोडमूळ संख्या किती आहे? 8. 1 ते 100 पर्यंत जोडमूळ संख्या 1 ते 100 पर्यंत जोडमूळ संख्या किती आहेत? हा आपलं उत्तर येईल 8. तर ते कशाच्या आधारे काढले आपण? या मूळ संख्यांच्या आधारे. मूळ लक्षात ठेवलं तर जोडमूळ काढल्या, संयुक्त काढल्या. नंतरच्या येतील आपली सहमूळ संख्या. हे सहमूळ संख्या. सहमूळ संख्या म्हणजे की ज्या संख्या गटाला फक्त एकनेच भाग जातो. सहमूळ संख्या म्हणजे की ज्या संख्या गटाला फक्त एकने, एक संख्यांचा गट दिला जातो. गट म्हणजे 2 किंवा 2 पेक्षा अधिक संख्या जर एकत्रित दिल्या तर त्याला गट असे म्हणतात. सहमूळ संख्या म्हणजे की ज्या संख्या गटाला फक्त एकने भाग जात असेल तर अशा संख्यांना सहमूळ म्हटले जाते. उदाहरणार्थ आपल्याला 3 5 दिले, समजा उदाहरणार्थ 3 15 7 आहे.
नंतर 9 3 आहे. हे संख्यांचा गट आहे 2 3. आता या 3ला आपण 3 भाग देईल, 15ला 3 देईल, परंतु 7 जाणार नाही. 3ला 1ने भाग जातो, 1ने 7 ने 1ने तर सर्व जातो. म्हणजे की ज्या संख्या गटाला फक्त 1ने भाग जातो. आता हे 9ला 3 भाग जातो, 3ला जातो, म्हणते हे समूळ संख्या होणार आहे. म्हणजे समूळ संख्या म्हणजे की ज्या संख्या गटाला, समूळ संख्या म्हणजे की ज्या संख्या गटाला फक्त 1ने भाग जात असेल, ज्या संख्या गटाला फक्त 1ने भाग जात असेल, तर अशा संख्यांना सहमूळ म्हणतात. सहमूळ म्हणजे की ज्या संख्या गटाला फक्त 1ने भाग जात असेल, तर अशा संख्यांना सहमूळ संख्या असे म्हणतात. ज्या संख्या गटाला फक्त 1ने भाग जात असेल, तर 15 17 हे झालं समूळ संख्याचा गट. 15ला आणि 17ला फक्त 1नेच भाग जातो, एकत्रित गेला नाही पाहिजे. ज्या संख्या गटाला फक्त 1ने भाग जात असेल, तर त्यांना सहमूळ संख्या असे म्हणतात. हे झाल्या सहमूळ संख्या. याच्यानंतरच्या येतील आपल्या परिमेय संख्या. परिमेय संख्या नंतरच्या येतील अपरिमेय संख्या. परिमेय आणि अपरिमेय. हे परिमेय संख्या आणि अपरिमेय संख्या. आता परिमेय संख्या, अपरिमेय संख्या. परिमेय संख्या म्हणजे काय की ज्या संख्यांना दशांश स्वरूपात किंवा आवृत्ती दशांश स्वरूपात, परिमेय संख्या म्हणजे की ज्या संख्यांना दशांश स्वरूपात किंवा आवृत्ती दशांश स्वरूपात का होईना पूर्ण भाग जातो. परिमेय संख्या म्हणजे की ज्या संख्येला दशांश स्वरूपात किंवा आवृत्ती दशांश स्वरूपात का होईना पूर्ण भाग जातो. ज्या संख्यांना दशांश स्वरूपात किंवा आवृत्ती दशांश स्वरूपात का होईना किंवा ज्या संख्यांचं वर्गमूळ निघते, त्या संख्यांना परिमेय संख्या असे म्हणतात. परिमेय म्हणजे की ज्या संख्यांचं वर्गमूळ निघते, ज्या संख्यांना दशांश स्वरूपात किंवा आवृत्ती दशांश स्वरूपात का होईना पूर्ण भाग जातो, त्या संख्यांना परिमेय संख्या असे म्हणतात. परिमेय संख्या म्हणजे की ज्या संख्यांचं वर्गमूळ निघते, ज्या संख्यांना दशांश स्वरूपात किंवा आवृत्ती दशांश स्वरूपात का होईना पूर्ण भाग जातो, अशा संख्यांना परिमेय संख्या असे म्हणतात. परिमेय संख्या असे म्हणतात. उदाहरणार्थ 3/5, 2/5, 3/4, करणी चिन्हात 16 या संख्यांचं वर्गमूळ निघते. या संख्यांना दशांश स्वरूपात किंवा आवृत्ती दशांश स्वरूपात का होईना पूर्ण भाग जातो, ते म्हणजे परिमेय. या परिमेय लक्षात ठेवा. या परिमेयच्या विरुद्ध अपरिमेय म्हणजे की ज्या संख्यांचं वर्गमूळ निघत नाही, ज्या संख्यांच्या संख्यांच्या छेदात किंवा अंशात शून्य ही संख्या येते. ज्या संख्यांचं वर्गमूळ निघत नाही, ज्या संख्यांच्या छेदात किंवा अंशात शून्य ही संख्या येते किंवा छेदात पाय ही संख्या येते, त्या संख्यांना अपरिमेय संख्या म्हणजे की ज्या संख्यांचं वर्गमूळ निघत नाही, ज्या संख्येच्या छेदात शून्य ही संख्या येते, त्या संख्यांना अपरिमेय म्हणतात. परिमेयच्या विरुद्ध संख्या म्हणजे अपरिमेय. लक्षात ठेवा. ज्या संख्यांचे इथं वर्गमूळ निघते, इथं वर्गमूळ निघत नाही, हे परिमेय संख्या, ही अपरिमेय संख्या. नंतरची येईल आपली वास्तव संख्या. हा वास्तव संख्या नंतरचा अवास्तव संख्या. आता हे वास्तव संख्या म्हणजे काय की परिमेय आणि अपरिमेय यांना एकत्रित संख्यांना वास्तव संख्या म्हणतात. की ज्या परिमेय आहेत, परिमेय व अपरिमेय या एकत्रित संख्यांना वास्तव संख्या म्हणतात. वास्तव संख्या म्हणजे की परिमेय व अपरिमेय या एकत्रित संख्यांना वास्तव संख्या असे म्हटले जाते. परिमेय आणि अपरिमेय यांना एकत्रित संख्यांना वास्तव संख्या असे म्हटले जाते. परिमेय आणि अपरिमेय यांना एकत्रित संख्यांना वास्तव संख्या म्हणतात. परिमेय आणि अपरिमेय यांना एकत्रित संख्यांना वास्तव म्हणतात. हे परिमेय लक्षात ठेवलं तर अपरिमेय काढता येते, हा वास्तव लक्षात ठेवला तर अवास्तव. वास्तव म्हणजे की परिमेय व अपरिमेय या एकत्रित संख्यांना वास्तव संख्या म्हणतात. वास्तव संख्या म्हणजे परिमेय व अपरिमेय यांना एकत्रित संख्यांना काय म्हणतात, वास्तव संख्या. आणि अवास्तव संख्या म्हणजे की ज्या संख्याच असू शकत नाहीत, अशा संख्यांना अवास्तव संख्या म्हणतात. की ज्या संख्याच असू शकत नाहीत, अशा संख्यांना अवास्तव संख्या असे म्हणतात. उदाहरणार्थ करणी चिन्हात -6 या पद्धतीतल्या संख्या येतात. हे झाल्या अवास्तव म्हणजे की ज्या संख्याच असू शकत नाहीत, अशा संख्यांना अवास्तव संख्या असे म्हणतात. अशा संख्यांना अवास्तव संख्या असे म्हटल्या जाते. याच्यानंतर जे येतील की आपल्या करणी संख्या.
म्हणजे कर्णी संख्या म्हणजे की हे आहे कर्णी चिन्ह, या या चिन्हाला कर्णी चिन्ह असे म्हणतात, हे कर्णी चिन्ह. आणि या कर्णी चिन्हात येणाऱ्या संख्यांना कर्णी संख्या असे म्हणतात, की कर्णी चिन्हात येणाऱ्या संख्यांना हे कर्णी चिन्हात येणाऱ्या संख्यांना कर्णी संख्या असे म्हणतात. कर्णी चिन्हात येणाऱ्या संख्यांना कर्णी संख्या असे म्हणतात. कर्णी या चिन्हाला कर्णी चिन्ह असे म्हणतात. कर्णी चिन्ह, कर्णी चिन्हात. आणि या कर्णी चिन्हात येणाऱ्या संख्या, हे चिन्ह म्हणजे झालं कर्णी चिन्ह. आणि या कर्णी चिन्हात येणाऱ्या संख्यांना कर्णी संख्या असे संबोधले जाते. कर्णी चिन्हात येणाऱ्या संख्यांना कर्णी संख्या असे म्हणतात. कर्णी चिन्हात हे जे काही कर्णी चिन्ह आहे, या कर्णी चिन्हात येणाऱ्या संख्यांना कर्णी संख्या असे म्हणतात. कर्णी चिन्हात येणाऱ्या संख्यांना कर्णी संख्या असे म्हणतात. कर्णी चिन्हात येणाऱ्या संख्यांना काय म्हणतात? कर्णी संख्या असे म्हणतात. आणि नंतरच्या येथील वर्गसंख्या, वर्गसंख्या नंतरच्या येथील आपल्या घनसंख्या, वर्गसंख्या आणि घनसंख्या, वर्गसंख्या, घनसंख्या, वर्गसंख्या आणि घनसंख्या. आता वर्गसंख्या म्हणजे काय, की ज्या संख्येला त्या संख्येनं गुणल्यानंतर आलेली संख्या म्हणजे वर्गसंख्या होय. वर्गसंख्या म्हणजे काय, की ज्या संख्येला त्या संख्येनं गुणल्यानंतर आलेली संख्या म्हणजे वर्गसंख्या. वर्ग, की ज्या संख्येला त्या संख्येने गुणल्यानंतर आलेली संख्या म्हणजे वर्गसंख्या. वर्ग म्हणजे की ज्या संख्येला त्या संख्येने गुणले. तर हा वर्ग आणि वर्गमूळ हा स्वतंत्र होईल आपला. वर्ग, वर्गमूळ, घनमूळ आणि कर्णी चिन्ह हे तिन्ही स्वतंत्र भाग घेतले जातात. हे स्वतंत्र टॉपिक होतं तिन्ही. कर्णी चिन्हाची बेरीज, वजाबाकी, भागाकार, गुणाकार होते. वर्ग करणे, त्याचं वर्गमूळ काढणे, घन करणे, त्याचं घनमूळ काढणे, हे सर्व घटक हे स्वतंत्र घेतल्या जातात. वर्ग करण्याच्या अतिशय सोप्या पद्धतीत आहे. एक जर वर्ग करले तर त्याच्यात आधारे घनमूळ काढता येते, वर्गमूळ करता येते. म्हणजे जर एक पद्धत लक्षात ठेवली तर दोन्ही करता येते. आणि या कर्णी चिन्हाच्या आधारे, आता हे कर्णी चिन्ह जर व्यवस्थित केलं, कर्णी चिन्ह वर्ग, वर्गमूळ, घनमूळ केलं तर याच्या आधारे घातांक आहे. म्हणजेच कर्णी चिन्ह, घन, वर्ग, वर्गमूळ याच्या आधारे पूर्ण घातांक सोडव. घातांकाचे नियम सोडले तर घातांकामध्ये याचाच वर्ग दिला जाते, कर्णी चिन्ह दिले जाते. कर्णी चिन्ह हे घातांकामध्ये संपूर्ण घटक हे एकत्रित घातांकावर प्रश्न घेतला जाते. म्हणजे घातांकाचा जर एक प्रश्न सोडला तर त्याच्यात घन, वर्ग, कर्णी चिन्ह हे तिन्ही नियम येतात. त्यासाठी हे तिन्ही अत्यंत महत्त्वाचे घटक आहेत. त्यासाठी वर्ग म्हणजे की ज्या संख्येला त्या संख्येनं गुणल्यानंतर आलेली संख्या म्हणजे वर्गसंख्या. सध्या तर एवढं लक्षात ठेवा, वर्गामध्ये याची पद्धत सांगितल्या जाईल. तर म्हणजे जसं की उदाहरणार्थ 1 ला 1 न गुणलं तर 1, 2 ला 2 ने गुणलं तर 4, 3 ला 3, नंतर किती 9, 4 गुणिले 4 किती येतील 16. याच पद्धतीने हे झाल्या वर्ग. वर्गसंख्येला चौरस संख्या असे म्हणतात. वर्गसंख्येला चौरस संख्या असे सुद्धा म्हटले जाते. वर्गसंख्येला चौरस संख्या असे म्हणतात. 1, 4, 9, 16 हे झाल्या वर्गसंख्या. आणि या वर्गसंख्येला चौरस संख्या असे म्हणतात. वर्गसंख्येला चौरस संख्या सुद्धा म्हटल्या जाते. आणि नंतर येईल घन. घन म्हणजे की ज्या संख्येचा त्या संख्येशी 2 वेळा केलेला गुणाकार म्हणजे की घन. की ज्या संख्येचा त्या संख्येशी केलेला 2 वेळा गुणाकार म्हणजे की घन होय. ज्या संख्येचा त्या संख्येशी केलेला 2 वेळा गुणाकार म्हणजे की घन होय. 1 गुणिले 1 गुणिले 1 म्हणजे 1. नंतर 2 गुणिले 2 गुणिले 2, 2 वेळा गुणाकार. मांडणी 3 वेळा होते, गुणाकार 2 वेळा होता. जसे 1 गुणिले 1 1 नंतर गुणिले 1 म्हणजे 8, नंतर 3 गुणिले 3 गुणिले 3 27 हे झाल्या घनसंख्या. हे कोणत्या संख्या झाल्या हे आपण पाहिल्या घनसंख्या. हे घनसंख्या. आता झाल्या 16 प्रकारच्या संख्या. याच्यानंतरची जी संख्या आहे ती येईल आपली गुणाकार व्यस्त संख्या. 16 संख्या नंतर येईल 17 संख्या, 17वी हे गुणाकार व्यस्त. गुणाकार व्यस्त संख्या, बेरीज व्यस्त संख्या, बेरीज व्यस्त संख्या. नंतरची त्रिकोणी संख्या, त्रिकोणी संख्या. नंतर सममिती संख्या, सममिती संख्या. आणि नंतर येईल केवळ मूल्य, केवळ मूल्य. नंतर येईल केवळ मूल्य. एवढे घटक पाहिजे. तर हे गुणाकार व्यस्त संख्या म्हणजे की कोणत्याही दोन संख्यांचा गुणाकार हा 1 येत असेल. कोणत्याही दोन संख्यांचा गुणाकार जर 1 येत असेल तर त्यांना एकमेकांची गुणाकार व्यस्त संख्या म्हणतात. कोणत्याही दोन संख्येचा गुणाकार 1 येत असेल तर समजा उदाहरण, समजा 5 ची गुणाकार व्यस्त म्हणजे गुणाकाराचे उलट भागाकार जाईल 1/5. गुणाकाराचे काल्याचे भागाकार हे गुणाकार व्यस्त झाले. या दोन संख्यांचा गुणाकार 1. गुणाकार व्यस्त संख्या म्हणजे की कोणत्याही दोन संख्यांचा गुणाकार जर येत असेल तर त्या दोन संख्यांना एकमेकींचे गुणाकार व्यस्त संख्या असे म्हणतात. आता 5 ला गुणाकार व्यस्त संख्या म्हणले, 5 ला गुणाकार व्यस्त संख्या आहे 5.
एखादी संख्या दिली आणि तिला गुणाकार व्यस्त लिहायला म्हणलं तर ती भागाकारात लिहायची. हे 1/5 ही झाली गुणाकार व्यस्त, म्हणजे त्यांचा गुणाकार 1 आला पाहिजे. गुणाकार किती आला पाहिजे? 1. गुणाकार व्यस्त संख्येमध्ये की हे गुणाकार 1 येणे हा बंधनकारक असेल, गुणाकार 1 असेल तर ते गुणाकार व्यस्त संख्या असतात. म्हणजे की कोणत्याही दोन संख्यांचा गुणाकार, जर कोणत्याही दोन संख्यांचा गुणाकार 1 असेल तर त्यांना एकमेकांच्या गुणाकार व्यस्त संख्या असे म्हणतात. नंतर बेरीज. आता बेरीज व्यस्त संख्या म्हणजे काय? बेरीज व्यस्त संख्या समान संख्या परंतु विरुद्ध चिन्ह. समान संख्या समान आहे 5, हे -5. बेरीज व्यस्त संख्या. बेरीज व्यस्त संख्या म्हणजे कोणत्याही दोन संख्यांची बेरीज व्यस्त संख्या हे उत्तर हे नेहमी 0 येते. म्हणजे की समान संख्या असतात, समान संख्या ही समान असते, संख्या ही समान आहे परंतु चिन्ह कसे आहे? विरुद्ध. हे मायनसच्या विरुद्ध प्लस. तर याचं क्रिया केल्यानंतर उत्तर किती यायला पाहिजे? 0. म्हणजेच बेरीज व्यस्त संख्या म्हणजे की संख्या समान आणि विरुद्ध चिन्ह असणाऱ्या संख्यांना बेरीज व्यस्त संख्या म्हणतात. बेरीज व्यस्त संख्या म्हणजे की समान संख्या ही समान असतील, संख्या आपल्या समान संख्या परंतु विरुद्ध चिन्ह, समान संख्या परंतु विरुद्ध चिन्ह असणाऱ्या संख्यांना बेरीज व्यस्त संख्या असे म्हणतात. समान संख्या परंतु विरुद्ध चिन्ह, समान संख्या परंतु विरुद्ध चिन्ह, हे संख्या कशा आहे? समान संख्या परंतु विरुद्ध चिन्ह असणाऱ्या संख्यांना बेरीज व्यस्त संख्या म्हणतात. समान संख्या संख्या कशा आहे? समान परंतु विरुद्ध चिन्ह असणाऱ्या संख्यांना बेरीज व्यस्त संख्या असे म्हणतात. आता त्रिकोणी संख्या म्हणजे काय? ती संख्या व त्याच्या पुढील संख्या घेऊन ती संख्या गुणिले त्याच्या पुढील संख्या. समजा 2 आहे, 2च्या पुढील संख्या 3 घ्यायचं भागिले 2, म्हणजे त्रिकोणी संख्या. आता 2 ची त्रिकोणी संख्या किती येईल? 3. म्हणजे की उदाहरणार्थ या पद्धतीने या त्रिकोणी संख्यांचा किंवा मग n प्लस 1 भागिले 2 यानुसार त्रिकोणी संख्या काढा. n म्हणजे त्या त्रिकोणी संख्येचा पाया. हा घटक आपल्याला हस्तांदोलन मध्ये घ्यायचा, कारण हस्तांदोलन मध्ये इथं -1 लिहायला लागते आणि त्यावेळेस हा पाया काढा, त्रिकोणी संख्या काढा, त्याच्या पुढची दुसरी त्रिकोणी संख्या, पूर्वीची 7वी त्रिकोणी संख्या. या पद्धतीतला पूर्ण घटक हा आपल्याला हस्तांदोलन आणि त्रिकोणी संख्या हे एकत्रित आहे, जवळपास सारखाच आहे. हस्तांदोलन आणि त्रिकोणी संख्या हे जवळपास सारखाच आहे. इथं फक्त मायनस लागते आणि या त्रिकोणी संख्येमध्ये प्लस लागते. जसं की 1 ची त्रिकोणी संख्या 1 ची 1. आता याची 1 ची 1, 1 च्या समोर येईल कोणती आहे? 2, 2 ची 3, इथे किती येईल? 3. या 2 च्या समोर येईल 3, 3 ची किती येईल? 6 प्लस करा, नंतर किती येईल? 4, 10, नंतर किती येईल? 5, 15. 5 ची त्रिकोणी संख्या 15. हे 5 ची त्रिकोणी संख्या किती येईल? 15. 5 ची त्रिकोणी संख्या 1 ची 1, 2 ची 3, 3 ची किती येईल? 6, 4 ची 10, 5 ची 15. हे त्रिकोणी संख्यांचा सिक्वेन्स आहे. हा त्रिकोणी संख्यांचा सिक्वेन्स, हा त्रिकोणी संख्यांचा हस्तांदोलन आणि त्रिकोणी संख्या जवळपास सारख्याच आहे. त्याच्यातला फरक हा एक, जर त्रिकोणी लक्षात ठेवली तर आपल्याला हस्तांदोलनाचे प्रश्न लक्षात काढता येतील. हस्तांदोलन लक्षात ठेवलं तर त्रिकोणी संख्येवरचे पूर्ण प्रश्न काढता येतील. जवळपास सारखाच आहे. जे भाग सारखे आहेत त्याच्यापैकी एक लक्षात ठेवा, त्याच्याच आधारे पूर्ण भाग सोडवणार. नंतरच्या येईल आपली समती संख्या. समती संख्या म्हणजे की ज्या संख्येचे किंवा आकृतीचे समान 2 भागामध्ये विभागणी करता येते. ज्या संख्येचे किंवा आकृतीचे समान 2 भागात, की उदाहरणार्थ हा 3 आहे, या 3 चे समान 2 भाग करता येते. हा 3 किंवा 8 आहे किंवा वर्तुळ आहे आकृतीचे, त्याला समती आकृती म्हणते. समती आकृत्या म्हणजे काही? समती आकृती म्हणजे ज्या आकृत्यांचे समान 2 भाग करता येते. जसं या त्रिकोणाचे समान 2 भाग करता येणार म्हणजे ही समती आकृती नाही. की जसं की या 9 चे समान 2 भाग करता येत नाहीत म्हणजे ती समती संख्या नाही. समती संख्या म्हणजे की ज्या संख्येचे समान 2 भागात म्हणजे 2 तुकडे करता येतील अशा संख्यांना समती संख्या असे म्हणतात. उदाहरणार्थ या 3 चे 8 चे 2 समान भागात विभागणी करण्यात आलेली आहे, ते म्हणजे समती संख्या होय. केवळ मूल्य म्हणजे काय? आलेखाच्या आरंभ बिंदूपासूनचे अंतर म्हणजे केवळ मूल्य होय. आलेखाच्या आरंभ बिंदूपासूनचे अंतर म्हणजे केवळ मूल्य होय. केवळ मूल्य म्हणजे आलेखाच्या आरंभ बिंदूपासूनचे अंतर म्हणजे केवळ मूल्य होय. केवळ मूल्य हे सरळ 2 उभ्या रेषांनी दर्शवले जाते. केवळ मूल्य हे सरळ 2 उभ्या रेषांनी दर्शवले जाते. केवळ मूल्य सरळ 2 उभ्या रेषांनी दर्शवले जाते. केवळ मूल्यात संख्या ही धन किंवा ऋण असेल तर उत्तर नेहमी ही धनच येते. धन म्हणजे प्लस. म्हणजे की उदाहरण समजा हे केवळ मूल्यामध्ये -5 हे +5 भागिले केवळ मूल्यात 5 आहे. हा आपल्याला सोडवायचं सांगितलं तर या केवळ मूल्याचं या उत्तर
हे 5च येईल. केवळ मूल्य संख्या ही धन किंवा ऋण असेल, केवळ मूल्य संख्या ही धन किंवा ऋण असेल तर नेहमी संख्या ही धनच असते. इथं प्लसला प्लस हे 5, धन असेल तर हे धनच, इथेही धन आहे धन, हे 5 आणि 5 10, बरोबर किती 2. एवढंच लक्षात ठेवा की आलेखाच्या आरंभ बिंदूपासूनचा अंतर म्हणजे केवळ मूल्य होय. केवळ मूल्य सरळ 2 उभ्या रेषाने दर्शवले जाते आणि केवळ मूल्य संख्या ही धन हे धन किंवा ऋण असेल तरी तिची व्हॅल्यू म्हणजेच किंमत ही नेहमी धन म्हणजे प्लस असते. हे आपण 21 प्रकारच्या जवळपास संख्या पाहिलेल्या आहे. पुन्हा एक वेळेस व्यवस्थित सांगतो की हे पूर्ण लक्षात ठेवा. त्याच्या आधारे पूर्णांक काढा आणि नैसर्गिक काढा. पूर्ण म्हणजे की शून्यापासून सुरुवात होऊन 1च्या प्रकारे अनंतपर्यंत येणाऱ्या संख्या म्हणजे पूर्ण संख्या. पूर्णांक म्हणजे की शून्यापासून धन किंवा ऋण अनंतपर्यंत येणारा म्हणजे की पूर्णांक संख्या. नैसर्गिक संख्या म्हणजे की 1 पासून 1च्या प्रकारे अनंतपर्यंत येणाऱ्या संख्या म्हणजे की नैसर्गिक संख्या. विषम लक्षात ठेवा. त्याच्या आधारे सम काढा. विषम म्हणजे की 1 पासून 2च्या फरकाने येणाऱ्या किंवा ज्या संख्येला दोन्ही निशेष भाग जात नाही त्या म्हणजे विषम आणि भाग जातो म्हणजे सम. मूळ संख्या म्हणजे की ज्या संख्येला त्या संख्येनेच भाग जातो आणि त्या संख्येव्यतिरिक्त फक्त 1ने भाग जातो त्यांना मूळ संख्या असे म्हणतात. 1 ते 100 पर्यंत 25 आहेत. विषममूळ संख्या 24 आहेत. सममूळ संख्या 2 ही एकमेव आहे. आणि या मूळच्या आधारे संयुक्त काढा. संयुक्त हे पाठ करू नका, मूळ लक्षात ठेवा. मूळच्या आधारे हे संयुक्त काढा. संयुक्त संख्या म्हणजे की ज्या संख्येला त्या संख्येनेही भाग जातो आणि दुसऱ्या संख्येनेही भाग जातो त्या संख्यांना संयुक्त संख्या असे म्हणतात. 1 ते 100 पर्यंत 74 संयुक्त संख्या आहेत. आणि समसंयुक्त संख्या त्याची पहिली समसंयुक्त संख्या येईल 4, पहिली संयुक्त संख्या 4. विषम संयुक्त संख्या पहिली येईल 9. पहिली विषम संयुक्त संख्या किती येईल 9. नंतरच्या जोडमूळ संख्या, जोडमूळ म्हणजे की दोन मूळ संख्येतील फरक 2 असेल तर त्यांना जोडमूळ म्हणतात. आपण हे जोडमूळ पाहिलेले आहे. 1 ते 100 पर्यंत 1 ते 100 पर्यंत 8 जोडमूळ संख्या आहेत. 1 ते 100 पर्यंत 8 जोडमूळ संख्या आहे. समूळ संख्या म्हणजे की ज्या संख्या गटाला फक्त 1नेच भाग जातो त्यांना समूळ म्हणतात. परिमेय म्हणजे की ज्या संख्यांना दशांश स्वरूपात किंवा आवृत्ती दशांश स्वरूपात किंवा ज्या संख्यांचं वर्गमूळ निघते ते म्हणजे परिमेय. परिमेयच्या विरुद्धात अपरिमेय. ज्या संख्यांच्या छेदात शून्य किंवा ज्या संख्यांचं वर्गमूळ निघत नाही ते म्हणजे अपरिमेय. वास्तव संख्या, परिमेय आणि अपरिमेय संख्या एकत्रित संख्यांना वास्तव म्हणतात. अवास्तव म्हणजे की ज्या संख्याच असू शकत नाहीत. कर्णी संख्या म्हणजे की कर्णी चिन्हात येणाऱ्या या चिन्हाला कर्णी चिन्ह असे म्हणतात आणि अशा चिन्हात येणाऱ्या संख्या म्हणजे कर्णी संख्या. वर्ग संख्या म्हणजे की त्या संख्येला त्या संख्येने गुणल्यानंतर आलेली संख्या म्हणजे वर्ग संख्या होय. घन संख्या म्हणजे की त्या संख्येचा त्या संख्येशी 2 वेळा केलेला गुणाकार म्हणजे की घन संख्या होय. गुणाकार व्यस्त म्हणजे की कोणत्याही दोन संख्यांचा गुणाकार हा 1 येत असेल तर त्यांना एकमेकांच्या गुणाकार व्यस्त संख्या म्हणतात. आणि बेरीज व्यस्त म्हणजे की समान संख्या परंतु विरुद्ध चिन्ह असणाऱ्या संख्यांना बेरीज व्यस्त संख्या म्हणतात. त्रिकोणी संख्या म्हणजे ती संख्या व त्याच्या पुढील संख्या घेऊन गुणाकार भागिले 2 केलं तर त्रिकोणी संख्या मिळतात. म्हणजे 1 3 6 10 15 हे झाल्या त्रिकोणी संख्या. समती संख्या म्हणजे की ज्या संख्यांचे समान 2 तुकडे किंवा 2 भाग करता येते त्यांना समती संख्या म्हणजे केवळ मूल्य म्हणजे आलेखाच्या आरंभ बिंदूपासूनचा अंतर म्हणजे केवळ मूल्य होय. आणि केवळ मूल्य संख्या ही धन किंवा ऋण असेल तर उत्तर नेहमी हे धनच येते. हे व्यवस्थित लक्षात ठेवा. या संख्यांच्या आधारेच पूर्ण आपल्या पूर्णता हा बुद्धिमत्ता आणि पूर्ण हे गणित अवलंबून आहे. समजा आता तुम्हाला सरासरी काढायची तर सरासरीमध्ये एक सूत्र सांगितलं जाईल की एकूण संख्यांची बेरीज भागिले एकूण संख्यांची बेरीज भागिले एकूण संख्या निघेल सरासरी. तर सरासरीच्या वेळेस त्यावेळेस आपल्याला पहिल्या मूळ संख्या पहिल्या 5 मूळ संख्यांची सरासरी काढा म्हणलं तर पहिल्या 5 मूळ संख्यांची बेरीज भागिले एकूण संख्या किंवा पहिल्या 5 संयुक्त संख्यांची सरासरी काढा किंवा विषमची काढा, नैसर्गिक काढा किंवा पूर्ण संख्यांची काढा किंवा त्रिकोणी संख्यांची काढा किंवा पहिल्या 5 वर्ग संख्यांची बेरीज, घन संख्यांची बेरीज करा. हे असा प्रश्न या पद्धतीत किंवा आपल्याला बुद्धिमत्तामध्ये हा प्रश्न हे सिक्वेन्स कोणते आहे, विसंगत घटक ओळखा. त्यामध्ये ह्या संख्या अत्यंत उपयुक्त आणि महत्त्वाच्या संख्या केला तरच बुद्धिमत्ता अक्षरमाला हे समजेल किंवा अंकमालिका विसंगत घटक कोणता आहे हे संपूर्ण या संख्यावर अवलंबून आहे. संख्या हा अत्यंत महत्त्वाचा घटक आहे. वारंवार संख्या गणिताचा एक महत्त्वाचा नियम म्हणजे की बेसिक ज्यांना माहित आहे त्यांनाच गणित सोडवता येतं आणि आपण हे बेसिक पासून सुरुवात केली. हा बेसिक मधला पहिला टाकलेला आहे. संख्या हा अत्यंत महत्त्वाचा घटक हा आपण पूर्ण केलेला आहे आणि हा वारंवार रिव्हिजन करा हा संख्या. आणि आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. आणि तुमच्या जे काही प्रश्न असतील तर ते कमेंट्स बॉक्समध्ये टाका. त्याच्यावर आपण एक व्हिडिओ तयार करून तुम्हाला सांगितलं जाईल. आणि आपल्या ह्या एकत्रित गणित हा लवकरच पुस्तक प्रकाशित होईल. त्यांची आवृत्ती घ्या. त्याच्यात
खूप साध्या पद्धतीत मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि तो नक्कीच फायदेशीर ठरणार एवढं निश्चित आहे. नमस्कार.